नमस्कार मैत्रिणींनो. आज आपण बघणार आहोत क्रोशाचं न्यू पॅटर्न. बाप्पासाठी कंठी ही पिंक फ्लावरची आहे. ह्याच्यामध्ये आपण फ्लावर बनवणार आहोत, बेस बनवणार आहोत आणि छानशी कंठी बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये मी एक वेगळा टाका शिकवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कंठीसाठी लागणारं सामान: पिंक कलरची वूल, पिस्ता कलरची वूल, 3 mm ची सुई आणि सीझर. या दोन्ही वूल मी 4 प्लायच्या घेतलेल्या आहेत. पहिला मी फ्लावर बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपण मॅजिक रिंग घालून घ्यायची आहे. बोटावरती असं टर्न करायचं आहे आणि त्यानंतर पाठचा धागा खेचून एक गाठ मारून घ्यायची आहे आणि आता आपण 2 चेन घालणार. 2 चेन घालून झाल्यानंतर आपल्याला 2 डबल क्रोशे घालायचे आहेत. हे माझे 2 डबल क्रोशे झालेले आहेत. परत 2 चेन घालून खालच्या रिंगमध्ये एक सिंगल क्रोशा घालणार. परत मी 2 चेन घालते, एक डबल क्रोशा, अजून एक डबल क्रोशा, मग 2 चेन आणि खालच्या रिंगमध्ये आपल्याला एक सिंगल क्रोशा. असं करत मी कंटिन्यू करणार आहे आणि आपल्याला असे 6 पेटल्स बनवून घ्यायचे आहेत. आता ह्याच्या बेसमध्ये मी एक सिक्रेट टाका शिकवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ बघताना जर सबटायटल्स येत असतील तर व्हिडिओवरती येणारं CC बटनला प्रेस करा. सबटायटल बंद होतील. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आता हे 5 पेटल्स बनवून झालेले आहेत. आपल्याला 6 हवे आहेत. मी अजून एक बनवून घेते. अशी आपल्याला 4 आणि 4 8 फुलं बनवून घ्यायची आहेत. एक चेन घालून कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खेचून घ्यायचा आहे आणि हा मधला जो दोरा आहे तो मधून बाहेर काढायचा आहे बॅक साईडला आणि खेचून घ्यायचा आहे. असं खेचून घेतल्यानंतर हा जो वरचा जो दोरा आहे तो आणि तो दोन्ही एकत्र त्यांनी गाठ मारून घ्यायची आहे बॅक साईडला आणि त्याच्यानंतर हा कट करून घ्यायचा आहे. तर ही सगळी 8 फुलं जी आहेत आपल्याला लागणार आहेत, ही मी मॅजिक रिंग बनवून केलेली आहेत. ही मी फुलं बनवून रेडी केलेली आहेत. आता त्यातलं एक जे आपल्याला मध्ये फूल लावायचं आहे ते फक्त मी प्रोसिजर सेम आहे, फक्त मी 6 चेन घालून एक सर्कल बनवलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी हे 6 पेटल्स घातले आहेत. का तर मला होल हवं होतं आणि ते कशासाठी हवं आहे हे मी पुढे दाखवणार आहे. तोपर्यंत मी ह्याला ग्लू लावून पर्पल कलरचे मोती आहेत माझ्याकडे ते मी चिटकवून घेते. तुमच्याजवळ जर दुसरं काही सामान असेल चिटकवण्यासाठी तर तेही तुम्ही मध्ये वापरू शकता. आता हे पर्पल कलरचे मोती आहेत माझ्याकडे, ते मी ह्याच्यावरती चिटकवून घेते आणि असे सगळे फुलांना मी लावून घेणार आहे. फक्त एक मधलं फूल सोडणार आहे, बाकीच्या फुलांना लावून घेणार आहे. हे असे दिसतात फ्लावर्स. आता आपण जो कंठीचा मेन बेस आहे तो बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी 2 वूलचे दोरे वापरलेले आहेत. एक पहिला नॉट घालून घेतली आहे आणि त्याच्यानंतर मी 25 चेन घालून घेणार आहे.
नॉर्मल आपल्या चेन सारख्या चेन 25 घालणार आहे. आणि आता मी तुम्हाला चेन न घालता डबल क्रोशा कसा करायचा ते दाखवणार आहे. तर पहिला मी 3 चेन घालणार आहे. आपण नेहमी टर्न करतो तसं टर्न, आणि चौथ्या चेन मध्ये त्याच्यामधनं पहिल्या राऊंड मधनं काढायचं आहे. नीट बघून घ्या. नंतर दोनामधनं काढायचं आहे आणि नंतर परत दोघातनं काढायचं आहे. हा आपला चेन न घालता केलेला डबल क्रोशे आहे. परत बघा, सिंगल याच्यातनं काढायचं आहे आणि नंतर दोनाचे 2 करायचे आहेत. परत एक टर्न आणि जो शेवटला एक चेन लूज राहते त्याच्यामध्ये घालून आपण हे कंप्लीट करणार. पहिला एकातनं काढायचं आहे, नंतर 2, परत 2, परत टर्न आणि जी शेवटला चेन होती त्याच्यात घालायचंय. परत सिंगल मधनं काढायचंय, मग दोघातनं आणि परत दोघातून, असं करत करत आपल्याला हा बेस कंप्लीट करायचा आहे. हा वेगळा प्रकार मी आज तुम्हाला दाखवलेला आहे. आपण नॉर्मली डबल क्रोशा चेन करून करून घालत असतो. तर हा विदाउट चेन डबल क्रोशा कसा करायचा तो मी यात तुम्हाला शिकवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पण ही कंठी बनवल्यावरती खूप सुंदर दिसते. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये करू शकता. आता मी हे 23 डबल क्रोशे करून घेतलेले आहे. आणि आता पुढे बघा, जिथे आपला एंड आहे तिथे मी आता 5 चेन घालणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक पफ घालणार आहोत. पहिला थोडं खेचून घ्यायचं आहे, मग टर्न करायचं आहे आणि आहे त्या लास्ट चेन मध्ये घालून आपल्याला 3 वेळा बाहेर काढायचं आहे. 1, 2 आणि हे 3. त्याच्यानंतर त्याच्यातून टाईट चेन घालायची आहे आणि परत 3 चेन घालायचे आहेत. आणि जी 5वी चेन होती त्याच्यामध्ये आपल्याला एक स्लिप स्टिच घालायची आहे आणि एक चेन घालून कट करून टाकते. आता ह्याला मी लॉकिंग कसं करायचं ते दाखवते. प्रत्येक जी चेन आहे त्याच्या बॅक साईडने आपल्याला घालून बाहेर काढायचंय. तुम्ही हवं तेवढं करू शकता किंवा 2-3 चेन काढलं तरी चालेल आणि मग कट करून घ्या. आता ही वूल लॉक झालेली आहे. आता हा लेफ्ट साईडचा पोर्शन, हा राईट साईडचा पोर्शन. राईट साईडला उलटा येणार आहे आणि लेफ्टला सरळ बाजू येणार आहे. पण त्या बाजू दिसणार नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला त्या तशा चालू शकतात. आता ह्याच्यावरती जे होल वाला केलं होतं मी 6 चेन घालून, त्याच्यामधनं हे मधला गोळा जो आहे, पफ जो आहे तो ह्यातनं बाहेर काढायचा आहे. म्हणजे हे आपलं मधलं फूल लॉक होईल आणि त्याला हे तुऱ्यासारखं बाहेर आलेलं पण दिसेल. बघा कसं करणार आहे. थोडंसं काढून मग यातनं पफ खेचून घ्यायचं आहे. आरामात खेचलं जातं कारण आपण 6 चेन घातल्या होत्या तिथे. हे बघा, खालचं फूल हे ऑलरेडी लॉक झालं. असंच दुसरी पण साईड मी करून घेतलेली आहे. त्याच्यामुळे दोन्ही पफ खाली आलेले आहेत आणि ही बॅक साईड आहे. इकडे मग आपण चिटकवून घ्यायचं आहे. आता आपण फुलं अरेंज करून बघूया की कशी लावायला हवी. त्याप्रमाणे तुम्ही शिवू पण शकता आणि तुम्ही चिटकवू पण शकता. दोन्ही करू शकता. जर तुम्हाला मोती आधी चिटकवलेला नको असेल तर बॅक साईडने मोतीचा दोरा बाहेर काढून मग मोती लावून परत बॅक साईडला गाठ मारू शकता. तर मी ग्लू लावलेला आहे त्याच्यामुळे मी ही फुलं चिटकवून घेते. आता सगळ्या फुलांच्या बॅक साईडला मी B7000चा ग्लू लावणार आहे आणि थोडा वेळ सुकून देणार आहे.
आता हे सुकून झालेलं आहे थोडं. आता मी चिटकवायला घेते. तुम्ही जशी अरेंज केलेली त्याप्रमाणे तुम्ही अरेंज करा. आणि जे मधलं फूल होतं आपलं, त्याला पण मी एक मोती लावून घेतलेला आहे पर्पल कलरचा. तर ही आपली कंठीची एक साइड कंप्लीट झालेली आहे. आता दुसरी साइड पण सेम प्रकारे पूर्ण करायची आहे. तर बघा ही कंठी खूप सुंदर दिसतेय. आणि आता मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कंठ्या शिकवणार आहेत. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला कळेल. तर ही कंठी कशी वाटली? आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खूप सुंदर दिसते. पिंक कलरही छान दिसतोय. तुम्ही येलो, रेड या कुठल्याही कलरमध्ये करू शकता. प्रोसिजर सेम करायची आहे. ह्याच्यावरती तुम्ही व्हाईट मोती सुद्धा लावू शकता किंवा तुमच्याकडे काही गोल्डन लावायचं असेल तर ते पण लावू शकता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.